चला गुड इव्हनिंग. आपण नवीन चॅप्टर चालू करतोय आज. सॉरी, नवीन चॅप्टर नाही, नवीन टॉपिक चालू करतोय. अँड दॅट न्यू टॉपिक इज कॉक्रोच. ऐकू येत आहे सगळ्यांना? सगळं काय स्टार्ट विथ न्यू चॅप्टर टॉपिक दॅट इज कॉल्ड कॉक्रोच. इन दिस चॅप्टर आपण या चॅप्टरमध्ये काय काय बघणार आहोत, त्याचे पण पॉईंट बघणार आहोत ते असे आहे. फर्स्ट टॉपिक जो आपण बघायचा आहे दॅट इज सिस्टमॅटिक पोझिशन, म्हणजे कॉक्रोचची सिस्टमॅटिक म्हणजे थोडक्यात क्लासिफिकेशन कॉक्रोचचं. त्याच्यानंतर आपण त्याची एक्सटर्नल मॉर्फॉलॉजी बघणार आहे, म्हणजे कॉक्रोच चे पार्ट कुठे, एक्सटर्नल पार्ट ओके, कसं दिसतं कॉक्रोच, कॉक्रोचचा कलर काय, कॉक्रोचची लेंथ काय, कोणकोणते पार्ट आहेत. आणि नंतर त्याची कॉक्रोचची आपण अनाटॉमी बघणार आहोत. ह्या अनाटॉमीमध्ये आपण सगळ्या सिस्टीम बघणार. त्यातली पहिली सिस्टीम बघणार ती आपण डायजेस्टिव्ह सिस्टीम ऑफ कॉक्रोच. दुसरी जी सिस्टीम बघणार दॅट इज कॉल्ड सर्क्युलेटरी सिस्टीम ऑफ कॉक्रोच, म्हणजे ब्लड वॉस्क्युलर सिस्टीम. तिसरी सिस्टीम बघणार ती म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीम ऑफ कॉक्रोच, ज्याला दुसरं नाव आहे ट्रकेल सिस्टीम. फोर्थ सिस्टीम वी डिस्कस दॅट इज एक्सक्रिटरी सिस्टीम. अँड फिफ्थ वन इज नर्वस सिस्टीम. अँड लास्ट वन इज रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. इन रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आपण डिस्कस करणार आहोत मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आणि फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. सो आपण वन बाय वन हे सगळे एक एक टॉपिक बघणार आहोत. पहिला जो आपण टॉपिक बघणार तो सिस्टमॅटिक पोझिशन, म्हणजे कॉक्रोचचं क्लासिफिकेशन विथ रिझन. सो सिस्टमॅटिक पोझिशन ऑफ कॉक्रोच द किंगडम ॲनिमिलिया. यू हॅव टू राईट एनी कॅरेक्टर्स बिलॉंगिंग टू किंगडम ॲनिमिलिया. किंगडम ॲनिमिलियाचे कुठलेही कॅरेक्टर लिहायचे. कॉक्रोचचं आपण क्लासिफिकेशन करतोय आता. दॅट इज सिस्टमॅटिक पोझिशन ऑफ कॉक्रोच किंगडम ॲनिमिलिया. वाय किंगडम ॲनिमिलिया? बिकॉज सेल वॉल इज ॲबसेंट अँड हेटरोट्रॉपिक न्यूट्री मोड ऑफ न्यूट्रिशन. Then phylum Arthropoda. Why Arthropoda? Joint appendages are present and segmented body made up of many segment and exoskeleton is in the form of chitin. So that is called as chitinous exoskeleton. That's why they belongs to phylum Arthropoda. Now class insecta are phylum cha class insecta hai, Arthropoda cha class insecta hai. Why? Because two pairs of wing and three pairs of walking legs are present. Now fourth genus Periplaneta. Periplaneta is nocturnal animal and straight wing. Nocturnal manje ratri phirnare. Okay, he ratri divsa phirat disat nahi, ratri disat mhanje nocturnal. And last species that is Americana. Kandanso origin hai USA, that is America. So apan jo species baghnar ahot barobar na, jo apan ॲनिमल बघणार आहोत त्या ॲनिमलचं नाव आहे पेरीप्लॅनेटा अमेरिकेना. पेरीप्लॅनेटा इज अ जीनस, अमेरिकेना इज अ स्पीसीस. हे लिहिताना पेरीप्लॅनेटाचा पी कॅपिटल असला पाहिजे, जीनस मधला पहिला लेटर कॅपिटल पाहिजे, स्पीसीस मधलं दुसरं स्मॉल पाहिजे. सो दॅट इज पेरीप्लॅनेटा अमेरिकेना. हे हा नॉर्मली आपण हा आपण स्पीसीस बघणार किंवा हा आपण काय बघणार, स्पीसीसचा स्टडी करणार आहोत. पण याच्या व्यतिरिक्त अजून बरेच याचे कॉक्रोचचे स्पीसीज आहेत. दॅट इज पेरीप्लॅनेटा अमेरिकेना. दुसरं आहे बाल्टा BLA बालट्टा ओरिंटॅलिस. तिसरी स्पीसीज येते बालट्टा जर्मिनिका. हे तीन, दीज आर दी मेन थ्री कॉमन स्पीसीज ऑफ कॉक्रोच फाउंड इन इंडिया. हे तीन मेन स्पीसीज आपल्याला इंडियामध्ये मिळतो. आपण जो स्टडी करणार आहोत दॅट इज कॉल्ड एज पेरीप्लॅनेटा अमेरिकेना. सो हिअर क्वेश्चन विल बी आस्क्ड, गिव्ह सिस्टमॅटिक पोझिशन ऑफ कॉक्रोच. कॉक्रोच आपला क्लासिफिकेशन विचार करणार, कॉक्रोच सिस्टमॅटिक पोझिशन विचारणार. सो यू हॅव टू राईट किंगडम ॲनिमिलिया विथ रिझन. विथ रिझन यू हॅव टू राईट किंगडम ॲनिमिलिया बिकॉज हेटरोट्रॉपिक न्यूट्रिशन ऑर सेल वॉल इज ॲबसेंट, आर्थ्रोपोडा जॉईंट अपेंडेजेस, सेगमेंटेड बॉडी, काइटिनस एक्झोस्केलेटन, इन क्लास इन्सेक्टा टू पेअर्स ऑफ विंग, थ्री पेअर्स ऑफ वॉकिंग लेग्स are present. Genus Periplaneta, nocturnal and straight wings, and species Americana, origin in USA. Along with that there are three different species which are normally found in India. So now we discuss external structure. That is, cockroach are brown or black bodied animal that are included in class insecta of phylum Arthropoda. Bright yellow, red and green color cockroaches have also seen or also been reported in tropical region. Normally, it's a color brown,
किंवा ब्लॅक असतो, पण अशा वेगवेगळ्या कलरचे सुद्धा कॉकरोच काही ट्रॉपिकल रिजन मध्ये मिळतात. सो दी कॉकरोच इज ब्राऊन ऑर रेड ब्राऊन इन कलर, सगळ्यांना माहिती आहे कॉकरोच. नाव साईज ऑफ कॉकरोच इज अबाउट 1.4 inches to 3 inches, दॅट इज 0.6 to 7.6 सेंटीमीटर, अँड लॉंग अँटीना लेग्स अँड फ्लॅट एक्सटेन्शन ऑफ अप्पर बॉडी वॉल दॅट कन्सिल्स हेड. दे आर नॉक्टर्नल ओमनिवोरस. ओमनिवोरस म्हणजे काही खाऊन राहणारी, हर्बिवोरस आणि कार्निवोरस असे दोन्ही, दॅट लिव्ह इन डॅम्प प्लेस थ्रू आउट दी वर्ल्ड. कुठेही आढळतात. हा प्राणी असा आहे की हा कुठेही आढळतो, म्हणजे एक्स्ट्रीम कोल्ड, एक्स्ट्रीम हीट, हॉट, कुठल्याही ठिकाणी कुठेही आढळणारा अॅनिमल म्हणून त्याला ओमनिवोरस म्हणतात. नाव दे हॅव बिकम रेसिडेंट ऑफ ह्युमन होम अँड डज आर सिरियस पेस्ट अँड वेक्टर्स फॉर सेव्हरल डिसीजेस. इट कॉज डिसीजेस समहाउ. नाव आता आपण त्याची ऍक्च्युअल मॉर्फोलॉजी बघूया. नाव द ऍडल्ट ऑफ द कॉमन स्पीसीज ऑफ कॉकरोच इज नथिंग बट पेरीप्लॅनेटा अमेरिकेना, आर अबाउट 34 to 53 mm लॉंग विथ विंग्स दॅट एक्सटेंड बियॉन्ड द टिप ऑफ द ॲबडॉमिन इन मेल्स. द बॉडी ऑफ कॉकरोच इज सेगमेंटेड अँड डिव्हिजिबल इन टू 3 distinct regions. दे आर हेड, थोरॅक्स अँड ॲबडॉमिन. आपण कॉकरोच स्ट्रक्चर बघूया म्हणजे लक्षात येईल, पहिला पार्टला हेड म्हणतात, दुसरा थोरॅक्स म्हणतात, तिसऱ्याला ॲबडॉमिन म्हणतात. द एंटायर बॉडी इज कवर्ड बाय ए हार्ड एक्झोस्केलेटन, अँड दिस एक्झोस्केलेटन फॉर्म बाय ए नायट्रोजनस पॉलिसॅक्राइड कायटीन. So it is made up of, or exoskeleton made up of chitin, which is brown in color, and that provide strength, elasticity and surface area for the attachment of muscles. So it has a function. Now in each segment exoskeleton has hardened plates called sclerites. Ata lakshat gya, cockroach hai na, but cockroach jar baghitla to varcha cockroach cha part hai la dorsal side manta. That is dorsal part of the cockroach. खालचा जो म्हणजे पायाचा जो पार्ट आहे, चालताना कॉक्रोच जर तुम्ही बघितलं किंवा जमिनीवर नॉर्मल स्टेज मधलं मेलेलं कॉक्रोच नाही, मेलेलं कॉक्रोच उलट पडलेलं असतं, नॉर्मल कॉक्रोच जर चालताना तुम्ही बघितलं किंवा जिवंत कॉक्रोच तुम्ही जमिनीवर बघितलं, त्याची पंखाची बाजू आहे, त्याची विंग्स असलेली बाजू आहे ती डॉर्सल साइड आहे, आणि लेग असलेली बाजू आहे ती वेंट्रल साइड आहे. आता डॉर्सल साइड आणि वेंट्रल साइड ही सेगमेंट्स ने बनलेली असते, दॅट इज कॉल्ड एज हार्डन प्लेट्स म्हणूया आपण त्या. आणि ह्या ज्या काय प्लेट्स आहेत, जे काय एक्झोस्केलेटन आहे, हा हार्डन प्लेट्सचा बनलेला असतो आणि त्याला स्क्लेराइड्स असं म्हणतात. आता वरचा जो पार्ट आहे, वरचे जे काय स्क्लेराइड्स आहेत किंवा वरचा जे सेगमेंट्स आहेत, त्याला टर्गा असं म्हणतात किंवा टर्गम असं म्हणतात, आणि खालचा जो पार्ट आहे त्याला स्टर्ना असं म्हणतात. वरची असं लक्षात ठेवा, वरचे जे सेगमेंट आहेत त्याला टर्गा असं म्हणतात, खालचे जे सेगमेंट आहेत त्याला स्टर्ना असं म्हणतात. तर डॉर्सल साइडचे टर्गा आणि वेंट्रल साइडचे स्टर्ना जिकडे एकत्र मिळतात लॅटरली, बरोबर ना, वरचा टर्गा आणि खालचा स्टर्ना असा एकत्र आला, हा पहिला झाला, दुसरा सेगमेंट झाला, तिसरा सेगमेंट झाला, असे सगळे सेगमेंट एकमेकांना मिळतात लॅटरल साइडने. तो लॅटरल साइडला जिकडे एकमेकांना मिळतात त्याला प्लुरा असं म्हणतात, PLEUR. तो वरचा टर्गा, खालचा स्टर्ना आणि साईडचा म्हणजे लॅटरल साईडला असलेला प्लुरा. सो यांना सगळ्यांना एकत्रित स्क्लेराइड्स असं म्हणतात. सो टर्गाइड्स डॉर्सली अँड स्टर्नाइड्स वेंट्रली. वरच्या बाजूला डॉर्सल साईडला टर्गा आणि खालच्या बाजूला स्टर्ना म्हणजे वेंट्रल साईड, दॅट आर जॉईंट टू इच अदर बाय ए थिन अँड फ्लेक्झिबल आर्टिक्युलर मेम्ब्रेन, दॅट इज कॉल्ड एज आर्थ्रोडियल मेम्ब्रेन. ज्या मेम्ब्रेन हे कनेक्ट असतात त्या मेम्ब्रेनला आर्थ्रोडियल मेम्ब्रेन असं म्हणतात, आर्थ्रोडियल मेम्ब्रेन असं म्हणतात. टर्गा आणि स्टर्ना एकमेकांना जेव्हा कनेक्ट असतात त्याला आर्थ्रोडियल मेम्ब्रेन असं म्हणतात. सो वरचा टर्गा, खालचा स्टर्ना, टर्गा स्टर्ना, ओके, दे जॉईंट इच अदर बाय ए थिन अँड फ्लेक्झिबल आर्टिक्युलर मेम्ब्रेन कॉल्ड एज आर्थ्रोडियल मेम्ब्रेन. नाउ एक्झोस्केलेटन इन इच बॉडी सेगमेंट ऑफ कॉकरोच इज कवर्ड बाय 4 chitinous plates, ज्याला आता मी सांगितलं त्यालाच स्क्लेराइड्स असं म्हणतात किंवा स्क्लेरा म्हणतात. नेमली आपण बघितलं तर डॉर्सल टर्गम, ज्याला आपण टर्गा म्हटलं, वेंट्रल स्टर्नम, ज्याला आपण स्टर्ना म्हटलं, अँड 2 lateral, म्हणजे लेफ्ट साईडचा आणि राईट साईडचा लॅटरल, 2 lateral, त्याला प्लुरॉस म्हणतात किंवा प्लुरा असं म्हणतात. सो टर्गा, स्टर्ना आणि प्लुरा, एक वरचा टर्गा,
खालचं स्टर्नर आणि दोन्ही लॅटरल साइड चे प्लुरा, आणि हे सगळे सेगमेंट एकमेकाला जोडले असतात त्या मेम्ब्रेनला म्हणतात, फ्लेक्झिबल आर्टिक्युलर मेम्ब्रेनला म्हणतात आर्थ्रोडियल मेम्ब्रेन. आता जर आपण ह्या कॉकरोचा डॉर्सल आणि वेंट्रल साइड बघितलं तर बघा ही त्याची डॉर्सल साइड आहे, व्ह्यू आहे, हा त्याचा वेंट्रल व्ह्यू आहे. म्हणजे एक नॉर्मल आपण वर्ण बघितलंय आणि म्हणजे जो काही विंगकडचा पार्ट आहे ती डॉर्सल साइड आणि जो पायाकडचा भाग आहे म्हणजे कॉकरोचला उलटा गेला तर ती वेंट्रल साइड. डॉर्सल साइड ने बघितलं तर आपण नॉर्मल पार्ट बघूया, हा पहिला पार्ट आहे तो हेड आहे, बरोबर ना. हे आपण डिटेल मध्ये बघणार आहोत, मी रफली तुम्हाला सांगतो. हेडला हा जो काय पार्ट आहे हेड आहे सगळा, या हेडमध्ये हे दोन दिसतात ते व्हाईट स्पॉट आहेत, बरोबर ना. त्याला आपण कंपाऊंड आय असं म्हणतो. तिकडनं बाहेर पडलेले सगळे अँटीना आहेत, हेलिफॉर्म अँटीना असं म्हणतात. मधला जो पार्ट आहे दॅट इज कॉल्ड काय म्हणतो आपण थोरॅक्स, आणि त्याच्यानंतर पुढचा जो पार्ट होतो दॅट इज कॉल्ड एज ऍबडॉमिन. प्रोथोरॅक्स, मिसोथोरॅक्स आणि मेटाथोरॅक्स असतं, आणि शेवटचा जो पार्ट आहे हा सगळा ऍबडॉमिनचा पार्ट आहे. त्याच्यानंतर हे जे काही दिसतात हे दोन प्रकारचे विंग्स आहेत. बाहेरच्या विंगला टेगमिनिया म्हणतात, टेगमिना म्हणतात, आणि आतल्या विंगला हाइंड विंग म्हणतात. बाहेरचे ते फॉल्स विंग आहेत, आतले ते ट्रू विंग आहेत. याचं फंक्शन आपण पुढे बघूया. याचं फंक्शन प्रोटेक्शन आहे, याचं फंक्शन फ्लाइंग पर्पज. त्याच्यानंतर हे जे काय लॅटरल साइडने तुम्ही सॉरी वेंट्रल साइडने बघाल, वेंट्रल साइडला तुम्हाला ऍबडॉमिन कडनं सॉरी थोरॅक्स कडनं निघालेले लेग्स आहेत. थोरॅक्सचे तीन पार्ट आहेत बघा, हे कंपाऊंड आहे पार्ट दिसत आहेत तुम्हाला, एक आणि दोन. हा हेड आहे आणि अँटीना आहे. याच्यामध्ये प्रोथोरॅक्स आहे, त्यानंतर हा मिसोथोरॅक्स आहे आणि हा मेटाथोरॅक्स आहे. प्रोथोरॅक्स, मिसोथोरॅक्स आणि मेटाथोरॅक्स कडनं निघणारे लेग्स आहेत, बरोबर आहे. त्यानंतर ऍबडॉमिन कडनं निघणारे आहेत, त्याला हाइंड लेग असं म्हणतात. दिसत आहेत ते विंग्स आहेत, ते फोर लेग्स आहेत. तर आपण याचा आता स्ट्रक्चर बघूया किंवा त्याचे डिटेल्स बघूया. सो पहिला पार्ट आहे तो हेड. नाउ हेड इज ट्रायंग्युलर. बघा हेड कसं असतं माहिती का, ट्रायंग्युलर असतं आणि परपेंडिक्युलर टू सरफेस असतं. म्हणजे कॉक्रोच जो आहे, कॉक्रोचचा जो ऍबडॉमिन आहे बरोबर ना, त्या ऍबडॉमिनला परपेंडिक्युलर त्यांचा हेड असतो, क्लिअर. सो राईट अँगल टू हेड इज ट्रायंग्युलर इन शेप अँड लाईज अँटिरियरली ऍट राईट अँगल टू दी लॉन्जिट्युडल बॉडी ऍक्सिस. जी बॉडी आहे त्या बॉडीला बरोबर ट्रायंग्युलर असतं, म्हणजे माउथ खाली असतं, बरोबर ना, सरळ नसतं. बॉडी बरोबर सरळ नसतं तर ते बरोबर खाली असतं, म्हणजे राईट अँगल असतं. सो हेड इज ट्रायंग्युलर इन शेप अँड लाईज अँटिरियर ऍट राईट अँगल टू दी लॉन्जिट्युडल बॉडी ऍक्सिस. इट इज फॉर्म बाय द फ्युजन ऑफ सिक्स सेगमेंट्स, सहा सेगमेंट म्हणून तयार होतो, अँड शो ग्रेट मोबिलिटी इन ऑल डिरेक्शन ड्यू टू फ्लेक्झिबल नेक. छोटीशी नेक असते की ज्याच्यामुळे त्याला फ्लेक्झिबिलिटी असते. द हेड कॅप्सुल बिअर्स ए पेअर ऑफ कंपाऊंड आईज. हेड मध्ये कंपाऊंड आईज असते. ए पेअर ऑफ थ्रेड लाईक अँटीना. आता ह्या ह्या हेड मध्ये थ्रेड लाईक अँटीना असतात जे मेम्ब्रेनस सॉकेट मध्ये बसवलेले असतात, आई मध्ये बसवले असतात. ए पेअर ऑफ थ्रेड लाईक अँटीने अराइज फ्रॉम मेम्ब्रेनस सॉकेट लाईन इन फ्रंट ऑफ आईज. आईच्या बरोबर पुढे एका सॉकेट मधनं हे दोन अँटीना, थ्रेड लाईक अँटीना बाहेर आलेले असतात. द अँटीना हॅज सेन्सरी रिसेप्टर्स दॅट हेल्प्स इन मॉनिटरिंग अँड मॉनिटरिंग द इन्व्हायरमेंट. म्हणजे थोडक्यात रिसेप्टर ऑर्गन्स आहेत ते जे काय सभोवताली चाललेले इन्व्हायरमेंट घडामोडी आहेत, ज्या काही गोष्टी आहेत त्या मॉनिटर करता येतात, म्हणजे थोडक्यात अँटीना म्हणून काम करतात. सो दे आर कॉल्ड एज अँटीना. ओके, अँटीरियर एंड ऑफ द हेड. तर तो पुढचा पार्ट आहे. बिअर्स अपेंडेजेस फॉर्मिंग बायटिंग अँड च्युईंग टाईप ऑफ माउथ पार्ट. सो कॉक्रोच मध्ये जे माउथ आहे ते माउथ आहे बायटिंग अँड च्युईंग टाईप ऑफ माउथ पार्ट. अँटीरियर एंडला, हेडच्या अँटीरियर एंडला जे काय माउथ आहे बायटिंग अँड च्युईंग टाईप ऑफ माउथ पार्ट. सो कोणकोणते माउथ पार्टचे पार्ट बघा, दीज आर दी माउथ पार्ट. हा डायग्राम नीटच्या एक्झामला विचारतात आणि लेबल करायला येतो. ओके, दिलेला असतो आणि लेबलिंग केलेले असतं, लेबलिंग करून आयडेंटिफाय करायला येतात. हे पार्ट इकडे स्पेअर वेगवेगळे काढलेत बघा. लॅबियम, हा लॅबियम आहे, हा लॅब्रम आहे, लॅबियम आहे. लॅब्रम वलचा, वरचा खालचा लॅबियम. म्हणजे जसं आपल्याला अप्पर लिप आणि लोअर लिप आहे तसं इकडे वरचा लॅबियम आहे, लॅब्रम आहे, खालचा लॅबियम आहे. दोन साईडला असतात ते मँडिबल्स आणि मॅक्झिला असतात, आणि त्याच्या आत जे आहे ते
हायपोफॅरिंग्स, हायपोफॅरिंग्स म्हणजे टंग आहे. सो हे सगळे पार्ट्स ऑफ माउथ पार्ट्स ऑफ कॉकरोच आहेत. माउथ पार्ट्स ऑफ कॉकरोच इन्क्लूड्स लॅब्रम, लॅबियम, मँडिबल्स, मॅक्झिला अँड हायपोफॅरिंग्स. हायपोफॅरिंग्स म्हणजे टंग. आपण एक एक पार्ट बघूया. सो माउथ पार्ट ऑफ कॉकरोच, द कॉकरोच हॅज प्री ओरल कॅव्हिटी इन फ्रंट ऑफ माउथ इन विच फूड इज रिसिव्ह. माउथ पार्टला एक ओरल कॅव्हिटी असते, म्हणजे ओपनिंग असते ज्यातनं फूड आत जातं किंवा फूड घेतलं जातं. इट इज बाउंडेड बाय, आता हा जी काय ओरल कॅव्हिटी आहे म्हणजे जे काय ओपनिंग आहे त्या ओपनिंगला बाउंड केलेले हे सगळे माउथ पार्टचे, ज्याला आपण लॅब्रम, लॅबियम, मँडिबल्स, मॅक्झिला म्हणतो, त्या ओपनिंग मधनं फूड आत जातो. सो वरचा पार्ट आहे तो लॅब्रम आहे, खालचा आहे तो लॅबियम आहे. इट इज बाउंडेड बाय च्युईंग अँड बायटिंग टाइप ऑफ माउथ पार्ट. सो दीज आर मुएबल सेगमेंटेड अपेंडेजेस विच असिस्ट इन इंजेक्शन ऑफ फूड. फूड आत घेण्यासाठी त्याचा उपयोग होतो. माउथ पार्ट ऑफ कॉक्रोच कन्सिस्ट ऑफ लॅब्रम. लॅब्रम इज अप्पर लिफ, म्हणजे वरचा पार्ट बघूया. त्याच्यानंतर खाली जो, त्याच्यानंतर मँडिबल्स, दॅट इज टू जॉ. जसा आपल्याला वरचा लिप आहे, नंतर मग जॉ आहे, त्याच्यानंतर लोअर जॉ आहे, मग खालचा लिप आहे, असं. लॅब्रम म्हणजे अप्पर लिप, मग मँडिबल्स दॅट इज टू जॉ, मग मॅक्झिला दॅट इज ऍसेसरी जॉ, त्याच्यानंतर लॅबियम म्हणजे लोअर जॉ. आता लॅब्रम वर असतो, लॅबियम खाली असतो, आणि साईडला म्हणायला पाहिजे असं म्हणूया आपण मँडिबल्स आणि मॅक्झिला असतो. आपण एक एक पार्ट इच अँड एव्हरी पार्ट वी डिस्कस. फर्स्ट वन इज लॅब्रम. लॅब्रम इज ऑल्सो कॉल्ड एज अप्पर जॉ. लॅब्रम इज ऑल्सो कॉल्ड एज अप्पर जॉ, सॉरी, अप्पर जॉ आणि अप्पर लिप. नाउ इट इज अ सिंगल फ्लॅप लाईक मुएबल पार्ट विच कवर्स द माउथ ऑफ फ्रॉम अप्पर साईड. वरच्या बाजूने, वरच्या साईडने माउथला कव्हर केलेले ही लिप लाईक स्ट्रक्चर आहे, फ्लॅप लाईक स्ट्रक्चर आहे, दॅट इज कॉल्ड एज लॅब्रम. इट फॉर्म एन अँटीरियर वॉल ऑफ प्री ओरल कॅव्हिटी. मग अशी मी सांगितलं, माउथच्या अगोदर कॅव्हिटी आहे, त्याला प्री ओरल कॅव्हिटी म्हणतो. त्या ओवर प्री ओरल कॅव्हिटी कडनं फूड आपण आत घेतो. त्या प्री कॅव्हल कॅव्हिटीला अँटीरियरली फॉर्म करणारा, झाकणारा जो पार्ट आहे, दॅट इज कॉल्ड एज अप्पर लिप, ज्याला आपण लॅब्रम म्हणतो. ओके, इट इज युजफुल इन होल्डिंग ऑफ द फूड ड्युरिंग फीडिंग. फीडिंग करताना फूड होल्ड करायचं काम करत. सो दिस इज लॅब्रम. बघा, यातला आपण लॅब्रमचा पार्ट काढलाय तो, हा पार्ट, सॉरी, दिस इज द लॅब्रम. हे अँटीने, हे आई आहे, एक साईड काढलाय आपण, एक पार्ट थोडासा काढलाय आणि तुम्हाला इकडे दाखवलाय. सो हा लॅब्रम आहे. ओके, सो लॅब्रम झाला अप्पर लिप. त्याच्यानंतर आपण आता बघणार आहोत ते म्हणजे मॅक्झिला आणि मँडिबल्स. सो पहिला आपण मँडिबल्स बघणार आहोत. नो, मँडिबल्स दे आर कॉल्ड टू जॉ. ऍक्च्युली ह्यांचं काम जे काय फूड पार्टिकल्स आहेत, च्युईंग करायचं, बाईट करायचं. सो दीज आर टू डार्क हार्ड कायटेनियस स्ट्रक्चर. कायटेनियस म्हणजे दातासारखं, विच सिरेटेड मीडियन मार्जिन, म्हणजे दातासारखे त्याला दात नाही, दातासारखी मार्जिन असते कायटेनची. दे आर प्रेझेंट ऑन दी आयदर साईड बिहाइंड द लॅब्रम. लॅब्रमच्या मागच्या बाजूला असतात. ओके, दे परफॉर्म कॉर्डिनेटेड साईड वाईज, दे परफॉर्म कॉर्डिनेटेड साईड वाईज मुवमेंट टू कट अँड क्रश द फूड. म्हणजे ह्याचा उपयोग, मँडिबलचा उपयोग फूड क्रश करण्यासाठी आणि कट करण्यासाठी होतो. सो दीज आर दी मँडिबल्स. हे आपण इथली मँडिबल्स काढलाय बघा ह्या पार्ट. सो मँडिबल्स आहे, मँडिबल्सला हे जे दिसतात तुम्हाला, मी आता सांगितलं ना, डार्क हार्ड कायटेनियस स्ट्रक्चर. सो दिस कायटेनियस स्ट्रक्चर प्ले व्हेरी इम्पॉर्टंट रोल टू कट अँड क्रश द फूड. नेक्स्ट टू मँडिबल्स आर मॅक्झिले. मॅक्झिले इज कॉल्ड ऍसेसरी जॉज. यांचा उपयोग काय माहिती का, ऍक्च्युली ते जे फूड घेणार ना त्याचं पकडण्यासाठी याचा उपयोग केला जातो. सो दीज आर ऑल्सो कॉल्ड एज फर्स्ट पेअर ऑफ मॅक्झिले. दीज आर सिच्युएटेड ऑन दी आयदर साईड ऑफ दी माउथ, म्हणजे माउथच्या दोन्ही बाजून, लॅब्रम आणि लॅबियम यांच्यामध्ये साईडने पकडण्यासाठी, म्हणजे जे काय फूड पार्टिकल घेणार ते फूड पकडण्यासाठी, होल्ड करण्यासाठी याचा उपयोग होतो आत जाणार. सो दीज आर सिच्युएटेड ऑन दी आयदर साईड ऑफ माउथ बिहाइंड द मँडिबल. मॅक्झिलरी पल्प ऍक्ट्स एज अ टेक्टाईल ऑर्गन. मॅक्झिलरी पल्प असतात जे टेक्टाईल ऑर्गन म्हणून काम करतात, म्हणजे सेन्स करणार. द मॅक्झिला होल्ड फूड हेल्प्स द मँडिबल्स फॉर मॅस्टिगेशन. म्हणजे मँडिबल मध्ये टाकतात, फूड होल्ड करतात,
and hold केलेलं food masticate करण्यासाठी mandibles मध्ये टाकलं जातं. Now the maxillae are also used for cleaning the antenna and front leg. याचा उपयोग antenna clean करण्यासाठी पण आणि म्हणजे थोडक्यात cleaning purpose साठी केला जातो. नाकांटे मोठे असतात बरं. सो बघा अशा अशा आकाराचे असल्यामुळे त्याचा उपयोग एक तर फूड होल्ड करायला, त्याचप्रमाणे ते मॅस्टिकेशन करण्यासाठी मॅन्डिबल मध्ये पाठवण्यासाठी, आणि दुसरं म्हणजे क्लीन करण्यासाठी अँटीना आणि लेग साठी, फ्रंट लेग साठी त्याचा उपयोग केला जातो. सो दॅट इज द मॅक्झिला, जे दोन्ही साईडला असतात, तो इकडे एक आहे आणि इकडे एक आहे. सो इट इज आर दी मॅक्झिला साईडचा. त्याच्यानंतर येतात ते म्हणजे लॅबियम. वरचा आहे तो लॅब्रम, खालचा येतो लॅबियम. लॅब्रम आणि लॅबियम याच्यामध्ये मॅन्डिबल्स, मॅक्झिले, आणि आता आपण लोअर लिप बघतोय किंवा त्याला लॅबियम म्हणतो. सो लॅबियम इट इज ऑल्सो कॉल्ड एज सेकंड मॅक्झिला, याला सेकंड मॅक्झिले म्हणतो. विच कवर्स द प्री ओरल कॅव्हिटी. बघा, वरनं पण कव्हर करणारी लॅब्रम आहे, खालनं कव्हर करणारी, प्री ओरलला कव्हर करणारी लॅबियम आहे. म्हणजे याच्या आत, इन शॉर्ट, प्री ओरल कॅव्हिटी इज एनसर्कल्ड by labrum, labium, mandibles and maxilla. Asa apan mhanu shakto. From ventral side is ventral mhanje khalcha bajune is firmly attached to the posterior part of the head. It has labial pulps which is three jointed and sensory in function. Then the main sensory in function hai, it is useful in pushing the chewed food. Je kay chavlela food hai na, chewed kelela food hai, te aat dhakalnyasathi in preoral cavity and pakadlele je food hai, and also prevents the loss of food falling. Mhanje food gheun aat dhakalnyasathi kiwa khali padla nahi pahije te, karan na pakdun aat ghalnyasathi ya upyog kela jato. Fooding from the mandibles during the chewing, tya chewing cha process madhe aat dhakalnyasathi asa upyog keto labium. Now so this is the labium. Baka asha prakarcha te labium. So char apan part baghitle, mouth part. एक म्हणजे लॅब्रम, जो वरचा अप्पर लिप, लॅबियम ज्याला लोअर लिप म्हणतात, आणि मध्ये असलेले मॅन्डिबल्स अँड मॅक्सिले. ह्याच्यानंतर पार्ट येतो तो हायपोफॅरिंक्स. हायपोफॅरिंक्सला दुसरं नाव आहे टंग, ओके, जी मधोमध असते. इन फ्रंट ऑफ लॅबियम अँड बिटवीन द फर्स्ट मॅक्सिला, लॅबियमच्या समोर आणि फर्स्ट मॅक्सिलाच्या मध्ये, बिटवीन, देअर इज ए समवॉट triangular or cylindrical single structure called as hypopharynx, which is also called as lingua. Lingua kiwa lingual yacha artha tongue. Okay, a salivary duct. Ata yacha barobar khali mhanje tongue cha khali na salivary duct open hota, ji saliva ghyun yeta. At the base of this structure, below the hypopharynx, below the tongue, the salivary duct get open. The lingua bears comb like plates called as super lingua on either side. It is useful in the process of feeding and mixing of saliva with food. Yacha upyog food madhe saliva mix karnyasathi kela jato. Thodkyat apan yala jibh mhanto, hypopharynx mhanje tongue, jibh. Okay, so this is hypopharynx. So apan he panch mouth part baghitle je biting and chewing type che hote. Pahila hota labrum, labium, mandibles, maxilla आणि हायपोफॅरिंग, दॅट इज टंग. याच्यानंतर पार्ट होतो अँटीना. आता हेड मध्ये असलेला आपण पहिला माउथ पार्ट बघितला, दुसरा आपण अँटीना बघणार, तिसरा आपण आईज कंपाऊंड आहे बघणार. सो अँटीना काय नक्की? सो इट इज ऑल्सो कॉल्ड एज फिलर्स. फिलर्स ए पेअर ऑफ थ्रेड लाईक अँटीना अराइज फ्रॉम मेम्ब्रेनस सॉकेट. मेम्ब्रेनस सॉकेट कडनं बाहेर आलेला, लाईंग इन फ्रंट ऑफ आईज. These are filamentous, long, segmented structure. Filamentous are long and they are segmented structures that can be moved in all directions. All are tactile. म्हणजे टच कॉर्पस, टच म्हणजे तिकडे सेन्स केला जातो कुठल्याही वस्तूला, कुठल्या हे आहे काय म्हणतात त्याला, रिसेप्टर्स आहे, दॅट इज कॉल्ड टॅक्टाईल टच रिसेप्टर्स, ऍज वेल ऍज ऑल्फॅक्टरी म्हणजे स्मेल येण्यासाठी ऑर्गन्स. Useful in locating the food material in the vicinity. Sabotaja vicinity madhe smell, food cha smell ani touch yachyasathi yacha mainly upyog hoto. The antenna have sensory receptors that helps in monitoring the environment.
त्याच्यानंतर फेनिस्ट्रे आर ऑल्सो कॉल्ड ॲज ऑसेलार स्पॉट. ऑसेलार स्पॉट और फेनिस्ट्रे आर सिच्युएटेड ॲट दी बेस ऑफ द ईच अँटेना, म्हणजे जिकडनं अँटेना बाहेर पडतो, जिकडनं अँटेना बाहेर पडतो त्याच्या बेसला एक व्हाईट स्पॉट असतो, व्हाईट स्पॉट सारखा दिसणारा पार्ट असतो, दॅट इज कॉल्ड ॲज फेनिस्ट्रे और ऑसेलार स्पॉट. त्याच्यातनं ज्या बाजूला जे आहे दॅट इज कॉल्ड कंपाऊंड आईज. कंपाऊंड आईज आणि सिम्पल आहे ज्यामध्ये फरक काय, तर बेसिकली ना कंपाऊंड आईज हे असंख्य आईजने बनलेले असतात. म्हणजे उदाहरणार्थ कंपाऊंड, एक कंपाऊंड आईज हा असंख्य छोट्या छोट्या आईजने बनलेला असेल, ओमेंटिडिया असं म्हणतात. ऍक्च्युली आपल्यामध्ये तो सिम्पल आहे. कंपाऊंड आईज मध्ये मिळणारी इमेज आहे ना ही डिफ्यूज इमेज असते, इंटेन्स इमेज नाही. म्हणजे बघा आपण काय करतो, आपण एक वस्तू दोन डोळ्याने एकत्र फोकस करतो, आपण एक वस्तू दोन डोळ्याने बघतो आणि ती आपल्याला स्पष्ट दिसते. पण बाजूची जी वस्तू आहे ना ती आपल्याला अस्पष्ट दिसते, काहीतरी आहे पण ती आपण काय आहे ती काय म्हणतात त्याला एक्सप्लेन करू शकत नाही. ओके, त्याचं वर्णन आपण करू शकत नाही. काहीतरी वस्तू ती आहे, नाव माहीत असतं पण त्याचं वर्णन नाही करू शकत. तुम्ही ज्या वस्तूकडे बघाल ती वस्तू, म्हणजे दोन्ही डोळ्यांनी तुम्ही एका वस्तूकडे फोकस करता, त्यामुळे मिळणारी इमेज आहे तुमची इंटेन्स इमेज. ह्या ॲनिमल मध्ये काय होतं, या ॲनिमल मध्ये मिळणार डोळ्याकडनं मिळणारी इमेज आहेत ना या डिफ्यूज मिळतात, कारण एक आय असंख्य छोट्या छोट्या आईजने बनलेला असतो, त्याला ओमेंटिडिया असं म्हणतात. आपण याचं डिटेल स्ट्रक्चर पुढे बघणार आहोत. सो दे आर पेअर्ड डार्क किडनी शेप स्ट्रक्चर. आणि हा एक ओमेंटिडिया आहे ना हा कसा असतो माहिती का, तर मधमाशाचा पोळ असतं ना, मधमाशाच्या पोळ्याला कसं हेक्झागोनल हे असतो, हेक्झागोनलने बनलेला असतो, तसा हेक्झागोनला एक ओमेंटिडिया असतो, असं असंख्य म्हणजे 2000 वगैरे ओमेंटिडिया असतो. सो दे आर पेअर्ड डार्क किडनी शेप स्ट्रक्चर प्लेस ऑन लॅटरल साइड. कंपाऊंड आईचं स्ट्रक्चर बघतोय, कंपाऊंड आईचं कशाने बनली आहे, तर ओमेंटिडियाने बनली आहे. मी तुम्हाला सांगितलं हेक्झागोनल रिंग सारखी ती ओमेंटिडियाचं स्ट्रक्चर आहे. सो दे आर पेअर्ड डार्क किडनी शेप स्ट्रक्चर placed on lateral side of the head and are made up of large number of omentidia. Single त्याला omentidium असं म्हणतात, असंख्य omentidium एकत्र आले की त्याला त्या omentidia तयार होतो. आणि हे सगळे असंख्य omentidia करू ना, म्हणून एक compound eyes तयार होतो. Now omentidia are structural and functional unit of compound eyes, each forming an image of very small part of visual field. Collectively, compound eyes produce a mosaic image. Mosaic prakarchi image aplyala milte, mhanje spashta image milat nahi, aspashta image ikade milte. So this is about compound eyes. Yacha detail structure apan pudhe baghnar ahot. Now tyachyanantar aata bagha, apan aata ha head cha part complete kela. So head madhe kay kay baghitla, head madhe pahila baghitla mouth part, dusra baghitla antenna, jikadna bahar padta tyala fenestre mhantat, jyala apan white spot mhanto, ani tyacha bajula aslela eyes jyala apan compound eyes mhanto. आता मागे येऊया, तो म्हणजे थोरॅक्स आणि मडा मिडिल पार्ट. तर थोरॅक्स कन्सिस्ट ऑफ थ्री पार्ट. थोरॅक्सचे तीन पार्ट मध्ये डिव्हिजन होतं. प्रोथोरॅक्स म्हणजे पहिला, प्रो म्हणजे फर्स्ट, मिसो म्हणजे मधला, मेटा म्हणजे मागचा. सो थोरॅक्स जो आहे मधला एक हार्ड पोर्शन असतो. तुम्ही जर कॉक्रोचला जवळ बघितलं तर एक हेडच्या नंतर एक मध्ये जाड पोर्शन असतो आणि नंतर मागचा जो ॲबडोमिनचा पोर्शन हा थोरॅक्स पेक्षा लांबीने पण मोठा असतो आणि हाताला पण सॉफ्ट लागतो. मधला जो पार्ट आहे तो हार्ड लागतो. तर तो मधला जो पार्ट आहे त्याला थोरॅक्स म्हणतात. अँड दिस थोरॅक्स कन्सिस्ट ऑफ मेनली थ्री पार्ट, प्रोथोरॅक्स, मिसोथोरॅक्स अँड मेटाथोरॅक्स. न हेड इज कनेक्टेड विथ द थोरॅक्स. हेड थोरॅक्सला कनेक्ट होतं बाय अ शॉर्ट एक्सटेन्शन ऑफ द प्रोथोरॅक्स नोन ॲज नेक. सो हेड आणि थोरॅक्स याच्यामध्ये छोटस, एकदम छोटस शॉर्ट एक्सटेन्शन असतं जो प्रोथोरॅक्स, थोरॅक्स तो कोण म्हणूया आपण, प्रोथोरॅक्स आणि हेड याला जोडणारे जे काही कनेक्शन आहे दॅट इज कॉल्ड नेक. द फर्स्ट पेअर ऑफ विंग्स अराइज फ्रॉम मिसोथोरॅक्स. आता जे देर आर टू पेअर्स ऑफ विंग, सो फर्स्ट पेअर ऑफ विंग्स अराइज फ्रॉम मिसोथोरॅक्स अँड द सेकंड पेअर ऑफ विंग अराइज फ्रॉम मेटाथोरॅक्स. म्हणजे प्रोथोरॅक्स कडनं काहीच येत नाही, मिसोथोरॅक्स कडनं फर्स्ट पेअर ऑफ विंग येतं आणि मेटाथोरॅक्स कडनं सेकंड पेअर ऑफ विंग येतो. जे फोर विंग म्हणजे मिसोथोरॅसिक, बरोबर ना, म्हणजे थोडक्यात फर्स्ट पेअर ऑफ विंग असं आपण म्हणूया, ज्याला फोर विंग म्हणतात. जसं फोर हँड आणि फोर लिम आणि हाइंड लिम असेल, तसं इकडे विंग मध्ये फोर विंग आणि हाइंड विंग आहे. सो फोर विंग जो आहे
मिसोथोरॅसिक आहे किंवा मिसोथोरॅक्स कडनं अराइज होतो, दॅट इज कॉल्ड एज टेग्मिनिया, टेग्मिना, टेग्मिना. ओके, आर ओपेक, डार्क अँड लेदरी. ऍक्च्युली तो लेदरी असतो अँड इट कवर्ड हाइंड विंग वेन ऍट रेस्ट. ज्या वेळेला रेस्ट पोझिशनला असते ते एकावरती ओव्हरलॅप होतं, एकावरती दुसरं विंग म्हणजे फोर विंग, हाइंड विंग वरती फोर विंग विंग ओव्हरलॅप होतो. आणि फोर विंगचं मेन फंक्शन आहे की प्रोटेक्शन, आणि आतलं हाइंड विंगचं मेन फंक्शन आहे फ्लाइंग. सो हा जो काय फोर विंग आहे दॅट इज मिसोथोरॅसिक, दे आर कॉल्ड एज टेग्मिना, दे आर ओपेक डार्क आणि तो लेदरी कवरिंग असतं, अँड हाइंड विंग वेन ऍट रेस्ट कवरिंग करतं हाइंड विंग. द हाइंड विंग आर ट्रान्सपरंट. बघा दोघांमध्ये फरक आहे, फोर विंग हे लेदरी आहे, हाइंड विंग हे ट्रान्सपरंट आहे, मेम्ब्रेनस आहे, अँड आर यूज इन फ्लाइट. म्हणजे ऍक्च्युली याला ट्रू विंग म्हणतात आणि वरच्याला फॉल्स विंग असं म्हणतात. नाउ ईच थोरॅसिक सेगमेंट, आता आपण प्रत्येक सेगमेंट कडे येऊया. ईच थोरॅसिक सेगमेंट बिअर ए पेअर ऑफ वॉकिंग लेग. आता हा आपण डॉर्सल पार्ट बघितला, हा जो काय आपण थोरॅक्सचा डॉर्सल पार्ट बघितला, डॉर्सल पार्ट कडनं प्रो मिसोमेटा, व्हेंट्रल साइडला आपण प्रो मिसोमेटा येणार. आपण डॉर्सल साइडचा जो मेटा, मिसो आणि मेटा बघितला, मिसो कडनं फोर विंग बाहेर पडतात, त्याला मिसो थोरॅकिक थोरॅसिक विंग असं म्हणूया आपण त्याला, आणि किंवा फर्स्ट पेअर ऑफ विंग म्हणूया. आणि दुसरा जो विंग आहे म्हणजे सेकंड पेअर ऑफ विंग आहे तो मेटा थोरॅक्स कडनं बाहेर पडतो. हे आपण डॉर्सल साइडने बघतोय. आता आपण कॉकरोचला उलटा केला आणि व्हेंट्रल साइडने विचार केला, तर व्हेंट्रल साइडच्या थोरॅक्स मधनं विंग्स, हे सॉरी वॉकिंग लेग्स बाहेर पडतात. Now, each thoracic segment bears a pair of walking legs. मग लेग्स कोण कोण बघा. The three pairs of walking legs are present. तीन पेअर्स आहेत व्हेंट्रल साइडला असलेले. Now, each leg has five podomers, mainly coxae, trochanter, femur, tibia and tarsus. Okay. एक जर पाय आपण बघितलं असं, आपल्या पण पायाला फोर लिंबला आणि हँडला वेगवेगळ्या बोन्स आहेत. ओके, म्हणजे ह्युमरस, रिडियस अल्ना, कार्पेल, मेटा कार्पेल, फॅलेंजेस, तसं ह्यांच्या पण पायाचे इच लेग हॅज फाईव्ह, त्याचे फाईव्ह पार्ट आहेत. कुठले कुठले? कॉक्स आहे, सर्वात पहिला कॉक्स आहे, त्याच्यानंतर ट्रॉकेंटर, त्यानंतर फीमर, टीबिया अँड टार्सिस. सो बघा, आपण डायग्राम इकडे तुमच्या लक्षात आहे म्हणजे दाखवते. हा आहे पहिला, एक एक आपण त्याचा पाय घेतलाय. सो हा आहे कॉक्स आहे,